भीती रात्रीच्या एका प्रवासाची. हाकामारी, पालखी, चकवा, कोल्ली देवा, निशी, बिंडोई, ढोरात्मा, गिरहा, विरिकस, पुवाली, कील, जोड, बाक, सटवाई, अळवंतीण, कौलफोड्या, आशेव, बिब्या, चेतन, कर्णपिशाच्य, भानामती, वीर, कर्णी, वशीकरण, हमजात, मांत्रिक आणि बायंगी. असा झाला होता आमचा भयानक प्रवास. तुम्ही सर्वांनीच या प्रवासात आम्हाला मोलाची साथ दिली. प्रत्येक वळणावर तुम्ही आमच्या सोबत होता. म्हणूनच या प्रवासाच्या प्रत्येक व्हिडिओला कमीत कमी 7,000 पासून 30,000 पर्यंत व्ह्यू मिळाले. प्रत्येक व्हिडिओला कमीत कमी 100 लाईक्स मिळाले. एवढंच नाही तर त्यांची संख्या अजूनही तशीच वाढत आहे. तुम्हाला हा प्रवास भीतीदायक वाटला? मग तयार रहा, कारण तुमच्या भेटीला येत आहे भीती रात्रीच्या एका प्रवासाची सीझन 2. पागुल बुआ.